Good afternoon to all of you. Uh, Good afternoon, sir. we have few students have joined. Okay, so let's see. We'll wait for 1 minute and then we will start our session. Only 26 students. Okay, so till that few students will join. In the last lecture, we discussed about the process of self-evaluation. Is it the correct point? Can anybody reply me? What we discussed in the last lecture? Can anybody know these things? As per my knowledge, I discussed the process of self-exploration. Is it right? Yes, sir. I have only 29 students. Any problem? Okay. Let me ask that the few questions to the students, those who have joined this meeting. Have you prepared the separate notebook for universal human values? Yes, sir. Yes, Yes, sir. Okay. sir. Are you writing that important points in that? Yes, Yes, sir. sir. Yes, sir. Okay, means everything is going very smooth. Because I have that little doubt. Because for this UA division, that number of absentee for my lecture is more. I don't know why. If you have that any doubt, so please on the spot or after this lecture you can ask me. Huh? Don't keep the doubt in your mind, otherwise that session will be quite boring. Okay, I'm trying to make this session interactive to you all, but if you are not responding, if you are not doing whatever I'm giving that the few small assignments, then it will be very boring to you. Now see that only 29 students out of 60, I think 8, only 29 students have joined this meeting. So I am little bit confused. Shall I start or not? Yes, sir. So what to do with that huge number of absent students? I'm not asking to you, I'm asking to myself, self-exploration. मला वाटतं पहिल्या लेक्चरमध्ये ना आताचा लेक्चर स्टार्ट होण्यामध्ये 10 मिनिटाचा ब्रेक मिळाला तुम्हाला?
Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. Okay. So let me start this session. Okay. आपण सेशन चालू करूया. बाकीचे जॉईन होतील नाहीतर नाही होतील. सो वाय वी वेस्ट अवर टाइम अँड वाय आय एम वेस्टिंग युअर टाइम. इट्स राईट. मला वाटतं आपण लास्ट लेक्चरला सेल्फ एक्सप्लोरेशन, द प्रोसेस ऑफ अ सेल्फ एक्सप्लोरेशन हा पॉईंट डिस्कस केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये फार इम्पॉर्टंट गोष्टी ज्या तुमच्या माझ्यासाठी पण नवीन आहेत, अशा काही गोष्टी त्या प्रोसेसमध्ये आहेत बघा. म्हणजे काय की डेली लाईफमध्ये ज्यावेळेस आपण जीवन जगत असतो त्यावेळेस भरपूर गोष्टी आपण चुकीच्या मेथडनं करत असतो. चुकीच्या मेथडनं इन द सेन्स मीन्स व्हॉट, आपण जे काही लिहिलेलं आहे, जे काही वाचलेलं आहे किंवा जे कोणी गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत, आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासामुळे आपण थोडं का होईना आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम फेस करत असतो. तर आपल्याला या सेल्फ एक्सप्लोरेशनच्या प्रोसेसमध्ये एक करेक्ट डायरेक्शन, कोणत्याही स्टेटमेंटला किंवा कोणत्याही प्रपोजलला एक करेक्ट डायरेक्शन कशी द्यायची किंवा करेक्ट डायरेक्शन कशी फाइंड केली पाहिजे आणि ती कशी इम्प्लिमेंट केली पाहिजे, याचा थोडासा आपल्याला अभ्यास या पॉईंटमध्ये करायचा आहे. तर थोडक्यात रिकॅप करतो. द प्रपोजल. प्रपोजल म्हणजे काय? दॅट एनी स्टेटमेंट वी कॉल इट्स अ प्रपोजल. असं कोणतंही स्टेटमेंट असेल की ज्याला आपण काय म्हणणार आहोत, तर प्रपोजल म्हणणार आहोत. सो डोंट स्टार्ट बाय अज्युमिंग ट्रू ऑर फॉल्स. एखादं प्रपोजल आपल्या समोर असेल तर त्याला ॲट द स्टार्ट वी कॅनॉट अज्युम इट्स ट्रू ऑर फॉल्स. ते लगेचच चुकीचं आहे का बरोबर आहे ते नाही केलं पाहिजे. देन नेक्स्ट थिंग, डोंट ॲक्सेप्ट अँड रिजेक्ट. त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे का रिजेक्ट करायचं आहे ते पण नाही झालं पाहिजे. On the basis of scripture and what is written, on the basis of reading from instruments and on the basis of others. म्हणजे जर दुसऱ्याने कोणी काही सांगितलं किंवा कुठं लिहून ठेवलेलं आहे, कुठं वाचून आपण रीडिंग केलेलं आहे, असं एखादं प्रपोजल असेल तर त्याला लगेचच आपली प्रतिक्रिया नसली पाहिजे. आपण त्याच्याकडे फक्त ॲज अ प्रपोजल म्हणूनच ते बघितलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप्स अशी आहे की ते प्रपोजल, ते स्टेटमेंट, ते जे काय असणार आहे, जे आपल्यासमोर प्रपोजल म्हणून असणार आहे, ते नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे का नाही ते पहिल्यांदा चेक केलं पाहिजे. नॅचरली ॲक्सेप्टेबल म्हणजे ॲज वी आर ह्युमन बिईंग, सर्टन थिंग्स वी ऑलवेज ॲक्सेप्ट नॅचरली. सो त्या गोष्टी, ते जे काही प्रपोजल आहे ते नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे का नाही हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. गेट इट माय पॉईंट. म्हणजे जसं की मी म्हणेल की उद्याच्याला एखादी चोरी केली पाहिजे तर ते नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे का? नाही. गेट इट माय पॉईंट. नॅचरली ॲक्सेप्टेबल काय आहे की तुम्ही प्रामाणिकपणे, आता मी एक प्रपोजल तुम्हाला सांगतो किंवा एक स्टेटमेंट सांगतो तुमच्यासमोर की तुम्ही प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे, नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे. त्याच्यानंतर तुम्ही ॲज अ विद्यार्थी म्हणून रेग्युलर स्टडी केला पाहिजे, नॅचरली ॲक्सेप्टेबल थिंग आहे. पण जर मी असं म्हणलं की विद्यार्थ्यांनी अभ्यास कधीच केला नाही पाहिजे, नॅचरली ॲक्सेप्टेबल नाही आहे. म्हणजे तुम्हाला आता नॅचरली ॲक्सेप्टेबल या शब्दाचा अर्थ लक्षात आला असेल की एखादं प्रपोजल जर आपल्या समोर आलं की ते पहिल्यांदा नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे का नाही ते चेक केलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जगत असताना आपल्या भोवती इतर मानवजाती पण आहेत, बरोबर नेचर पण आहे, तर त्यांना पण ते प्रपोजल जे आहे त्या प्रपोजलमुळे त्यांना पण कुठली हानी पोचता कामा नये. त्याच्यामुळे इतर मानवजातीचा पण ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या फुलफिल झाल्या पाहिजेत. अशा प्रकारे ते प्रपोजल आहे का नाही याचा पण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा ते स्वतःला नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे का नाही, त्याच्यानंतर ते दुसऱ्याला पण म्युच्युअल फुलफिलमेंट करताय का नाही, म्हणजे दुसऱ्याच्या पण ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या कम्प्लीट करताय का नाही बघा, किंवा दुसऱ्याला काही त्रास होत आहे का नाही ते चेक केलं पाहिजे. त्याचबरोबर नेचरशी सुद्धा आपण रिलेशन मेंटेन करू शकलो पाहिजे. तर असं असेल तर आपण कुठं पोहोचणार आहोत, आपण त्या फायनल रिझल्टला पोहोचणार आहोत. आणि रिझल्ट इन द सेन्स म्हणजे काय, रिझल्ट इन द सेन्स की ते प्रपोजल ट्रू आहे का फॉल्स आहे, रिझल्ट इन द सेन्स ते प्रपोजल ऍक्सेप्ट करायचं का रिजेक्ट करायचा, हा असणार आहे आपला रिझल्ट. पण तरी पण डायरेक्ट रिझल्ट कडे येण्याच्या अगोदर ते स्वतःमध्ये ट्रू आहे का फॉल्स आहे ते शुअर होणं गरजेचं आहे. द
मीन्स नोईंग समथिंग टू ट्रू ऑर शुअर विदिन आवर सेल्फ इज दॅट. म्हणजे ते पहिल्यांदा स्वतःला ट्रू आहे आणि शुअर आहे हे असणं, स्वतःला समजणं हे सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस आपण ते रिअलाईज करू, ज्यावेळेस ते आपल्याला लक्षात येईल की हे प्रपोजल आहे, नॅचरली ॲक्सेप्टेबल आहे, त्यानंतर अदर ह्युमन बिईंगसाठी पण म्युच्युअल फुलफिलमेंट करताय, नेचरशी पण रिलेशन मेंटेन करताय, तर त्या प्रपोजलनं 3 क्रायटेरिया फुलफिल करणं गरजेचं आहे. तर त्या 3 क्रायटेरिया कोणते असणार आहेत? पहिलं क्रायटेरिया असणार आहे ॲश्युरिंग, दुसरा क्रायटेरिया असणार आहे सॅटिस्फाईंग आणि तिसरा क्रायटेरिया असणार आहे युनिव्हर्सल. तर ॲश्युरिंग म्हणजे काय? दॅट ॲश्युरिंग इज नथिंग बट आय एम ॲश्युअर्ड अबाउट द ॲन्सर ऑर अंडरस्टँडिंग इन माय सेल्फ. म्हणजे मी त्या प्रपोजलबद्दल शुअर असलं पाहिजे, कॉन्फिडंट असलं पाहिजे. लक्षात येते की ती प्रपोजल ॲक्सेप्ट होईल किंवा रिजेक्ट होईल, परंतु त्याच्यासाठी आपण स्वतः पहिल्यांदा शुअर असणं गरजेचं आहे, आपण स्वतः पहिल्यांदा कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे. Second thing, it should be, or this proposal should satisfy the answer for me as well as for other human being. म्हणजे त्यानं काय केलं पाहिजे की मला सुद्धा आनंदी ठेवलं पाहिजे, तसंच इतर मानवजातींच्या पण ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या फुलफिल झाल्या पाहिजे. त्याला आपण काय म्हणणार आहोत? म्युच्युअल फुलफिलमेंट, परस्पर संबंध. ओके. अँड द थर्ड थिंग, इट इज युनिव्हर्सल. म्हणजे काय की ते ग्लोबल असलं पाहिजे. इट इज सेम फॉर ऑल एव्हरी ह्युमन बिंग. इट इज नॉट डिपेंड्स अपॉन कॅटेगरी, कास्ट, टाइम, स्पेस, एनिथिंग एल्स. इट शुड बी कॉमन टू ऑल. असं जर ज्यावेळेस प्रपोजल असेल, देन दॅट प्रपोजल विल बी द करेक्ट प्रपोजल फॉर आवर लाईफ, अँड दॅट प्रपोजल डेफिनेटली विल गिव्ह द हॅपीनेस इन आवर लाईफ इज दॅट. So in this way, we have to see towards any type of a proposal in our life so that we will become very happy. तर आता हे जे काही फायनल रिझल्टला ज्यावेळेस आपण येणार आहे, त्यावेळेस तो रिझल्ट सुद्धा 3 गोष्टी, 3 क्रायटेरिया फुलफिल करतोय का नाही ते चेक करणं गरजेचं आहे. पहिला म्हणजे ॲश्युरन्स, दुसरा म्हणजे सॅटिस्फॅक्शन, तिसरा असणार आहे तो युनिव्हर्सॅलिटी. देन that also it should not be depends upon time, it should not be depends upon space, and it should not be depends upon that individual is there. It should be global to all, common to all human beings. Then this will be the complete process, and that will check through ourself. We call it a self exploration. So this self exploration is a very, very essential in this subjects, universal human values, and in our life also. Is it okay? So now let's we move towards basic human aspirations. म्हणजे काय की मानवासाठी एक बेसिक म्हणजे बेसलाईन असलेल्या काही ॲस्पायरेशन्स म्हणजे आकांक्षा काय असल्या पाहिजे, इच्छा काय असल्या पाहिजे. So this aspiration means what? How we define that aspiration? That aspiration is nothing but the ambition of achieving something. त्याला आपण एक अर्थाने डिझायर म्हणू शकतो, गोल म्हणू शकतो, टार्गेट म्हणू शकतो. वी कॉल इट ॲस्पायरेशन, आकांक्षा वी कॉल इट. तर त्या मानवाच्या बेसिक ॲस्पायरेशन्स काय असणार आहे? लेट्स वी हॅव टू टॉक समथिंग अबाउट इट. Now let me ask that the one question to you. Make a list you all as you want in your life. म्हणजे तुम्ही आता काय करा, मला वाटतं तुमच्याकडे पेन असेल, त्यानंतर नोटबुक असेल, सब्जेक्टची नोटबुक, तर त्याच्यावरती तुम्ही एक लिस्ट तयार करा की बाबा तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय असावं असं वाटतं. आय विल गिव्ह 1 minute टू यू. स्टार्ट इट.
ओके, नाव लिसन. माहित नाही मला 1 मिनिट मी तुम्हाला दिला का नाही. इफ आय हॅव नॉट गिवन दॅट 1 मिनिट टू यू, सो सॉरी फॉर दॅट, बिकॉज वी हॅव दॅट द टाइम लिमिट. नाव आता बघा, काय काय तुमची प्रतिक्रिया असू शकते बघा. ज्यावेळेस मी हा प्रश्न विचारला की मेक अ लिस्ट ऑफ ऑल to write the points or what you want in a life, so you have to write it down all the points on a notebook. तर आता भरपूर जणांना असा प्रश्न झाला असेल की आता काय काय लिहायचं. बरोबर आहे. इट मीन्स व्हॉट, की तुम्हाला लाईफमध्ये काय पाहिजे त्याच्याबद्दल तुमची गोष्ट किंवा तुमचे कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. काही काही जणांना असं वाटत असेल की इतकं काही वाटतंय आता ते कसं लिहायचं. हरकत नाही. तर त्याच्यावरती मी फक्त एकच सांगेल की त्याच्यामध्ये प्रायोरिटी बेसिसवरती काय हवंय, प्रायोरिटी बेसिसवरती ते तुम्ही लिहिणं एक्सपेक्टेड होतं. काही काही जणांना माझा प्रश्न समजला नसेल की आता हे नेमकं काय लिहायचं याच्यामध्ये. आता मी अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो की जर तुम्ही कोणी कुठल्या विद्यार्थ्यांना जर काही पॉइंट्स 4, 5, 6, 7, 8 काय किती पॉइंट्स नोट डाऊन करून घेतले असतील, कॅन वी शेअर दीज पॉइंट्स टू मी. ते तुम्ही पॉइंट्स आता मला सांगू शकता का बघा. इफ पॉसिबल you can try to put these points in front of all these students and me. If not, then I will take the little pause here. If somebody wants to explain something, then definitely you will be always welcome. Otherwise I will try to explain this point. बघा, असं कोण विद्यार्थी आहे का ज्याला वाटतं की बाबा मी काहीतरी लिहिलंय आणि ते मला सांगावंसं वाटतंय. then you will be welcome on this platform. आहे का कोण असा विद्यार्थी ज्यांनी द लिस्ट केलेली आहे त्या लाईफमध्ये काय हवं आहे ते आणि ते आता आपल्याला शेअर करू शकतात. ओके, ते लिस्ट राहू द्या बाजूला. असं कोण आहे का हो आपल्या पार्टिसिपेंटमध्ये की ज्यांनी ऍटलिस्ट 4 ते 5 पॉइंट लिहिलेले आहेत. इज एनीबडी हियर? Yes, sir. ओके, श्रेया. ओके, नो प्रॉब्लेम, नो डाऊट. आता मी प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली जाणार नाही, कारण मला माहित आहे की तुम्ही कॉन्फिडंट नसणार आहेत की आपल्याला जे काही लिस्ट जे तुम्ही बनवलेली आहे तर ते खरंच आपण इतरांसमोर मांडू शकू किंवा त्याचा अर्थ व्यवस्थित राहू शकेल. याच्याबद्दल थोडीशी कन्फ्युजन तुमच्या माइंडमध्ये चालू असेल, हरकत नाही. बट आता श्रेया, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही पॉइंट्स लिहिलेत म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो. तर त्या ज्या काही तुम्ही लिस्ट बनवलेल्या आहेत जे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवं आहे, सपोज त्यातले सगळेच्या सगळे आयटम्स किंवा ती जी लिस्ट बनवली आहे ती कशासाठी बनवली हो, काय मिळणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला? समाधान ऍब्सोल्युटली करेक्ट. किंवा आनंद. ऍब्सोल्युटली करेक्ट. म्हणजे पहिल्यांदा आपण आपल्या स्वतःकडूनच किंवा आपल्या लाईफमध्ये अशा गोष्टी एक्सपेक्ट करतो की ज्या गोष्टीमुळे आपल्याला स्वतःला समाधान मिळणार आहे. इज इट ओके? सो दिस इज द आन्सर. सो नाउ लेट मी ट्राय टू एक्सप्लेन. In these basic human aspirations, my question is make a list of what you want in a life. So definitely भरपूर जणांनी किंवा काही जणांनी लिहिलं असेल टू बी अन इंजिनियर ऑर डॉक्टर. आता डॉक्टरचा तरी विषय राहिलेला नाही, तुम्ही इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. किंवा काही जणांनी असा पण म्हणले असेल टू गेट हायेस्ट ग्रेड. आता हे जे काही फर्स्ट इयर चालू आहे त्याच्यामध्ये मला चांगले मार्क्स मिळाले एक्सपेक्टेड आहे. काही जणांना असं वाटत असेल की मला फर्स्ट रँक मिळाली पाहिजे. ओके, काही जणांना असं वाटत असतं की आय शुड बी द स्मार्टर गाय इन द क्राऊड, म्हणजे गर्दीमध्ये मी एक स्मार्ट असला पाहिजे किंवा ब्युटिफुल असणं गरजेचं आहे. असं प्रत्येकाची वेगवेगळ्या टाईपचे एक्सपेक्टेशन हे त्यांच्या लाईफकडून असतात. नाउ वाय डू यू वॉन्ट
दोज ऑल दिस थिंग्स, हा जो प्रश्न मी जो विचारला त्यावेळेस मला तुमच्याकडूनच आन्सर मिळालंय की दॅट आन्सर इज हॅपी. इज इट ओके? आन्सर इज हॅपी. म्हणजे माणूस, मानव आपल्या आयुष्यामध्ये कायम आनंदी असणे नॅचरली ॲक्सेप्ट करतो. अँड दिस इज द बेसिक aspirations ऑफ अ ह्युमन लाईफ. This is the basic aspirations of a human life. We call it a happiness. कारण कोणालाच वाटणार नाही की आपलं आयुष्य हे दुःखी असलं पाहिजे. सगळ्यांना काय वाटतं? इट इज नॅचरल. दॅट्स वाय आय से दॅट इट इज अ नॅचरली ॲक्सेप्टेबल थिंग्स. द ह्युमन बिंग ऑलवेज वॉन्ट्स हॅपीनेस इन देअर लाईफ. बेटर वे आय ट्राय टू करेक्ट माय सेल्फ. ह्युमन बिंग ऑलवेज वॉन्ट्स कंटिन्युअस हॅपीनेस इन देअर लाईफ इज देअर. म्हणजे कंटिन्युअस हॅपीनेस आपल्याला असावं असं वाटतं. आपल्याला कधीच दुःख असावं असं वाटत नाही. गेट इट माय पॉईंट? सो दिस इज द बेसिक एस्पायरेशन्स. परंतु या हॅपीनेस बरोबर अजून एक पॉईंट येतो आणि तो आहे बेसिक एस्पायरेशन्स मधला दुसरा पॉईंट. वी कॉल इट्स अ प्रॉस्पॅरिटी. दोन गोष्टी वी कॉल इट्स अ बेसिक एस्पायरेशन्स. विच आर दीज टू थिंग्स? वन इज अ कंटिन्युअस हॅपीनेस अँड द सेकंड वन इज अ प्रॉस्पेरिटी. म्हणजे कंटिन्युअस हॅपीनेस आणि प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धी. आपण आता त्या समृद्धीच्या पॉईंटवरती येणार आहोत. परंतु पहिल्यांदा तुम्ही हे लक्षात घ्या की आपलं कुठलंही गोल असू द्या, कुठलंही टार्गेट असू द्या, कुठलंही अस्पायरेशन्स असू द्या, त्याच्या पाठीमागं आपण फक्त आणि फक्त आपल्या लाईफमध्ये आनंद एक्सपेक्ट करत असतो. Get it my point? Okay. Now, human being continuously try to do things that makes him or happy. म्हणजे आपली प्रत्येक ऍक्टिव्हिटी, प्रत्येक कुठलीही ऍक्टिव्हिटी घ्या, ही ऍक्टिव्हिटीच्या पाठीमाग हा आपला हॅपीनेस दडलेला आहे. प्रत्येक ऍक्टिव्हिटी घ्या. इज इट ओके? This happiness actually, or this human being actually, in the previous lectures I told that human being actually the combination of two different things. I say that it's a different thing. It's a I, means me plus body. But these two things are always in a coexistence. म्हणजे त्यांचे परस्पर संबंध आहे. Are you get it my point? Because I is in a body. That's why I said that these two things, I means self, which is in a body. Okay. So human being or the needs these two things. One is the continuous happiness and second one is the prosperity. The human also require the physical facility for fulfillment of its bodily needs. म्हणजे आपल्याला फक्त आनंद ही एक पहिली गोष्ट झाली आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या बॉडीशी रिलेटेड असलेल्या काही रिक्वायरमेंट आहेत. त्या रिक्वायरमेंटला आपण काय म्हणणार आहोत? द फिजिकल फॅसिलिटीज. ओके. कारण त्या गोष्टी पण आपल्याला तेवढ्याच गरजेचं असतात. त्याच्याशिवाय आपण आनंदी राहू शकत नाही. सो ह्युमन ऑल्सो रिक्वायर द फिजिकल फॅसिलिटीज फॉर फुलफिलमेंट ऑफ बॉडी नीड्स. Now this physical facility means that nobody wants to feel deprived even for a single moment. म्हणजे त्या फॅसिलिटी असेल तर आपण आनंदित राहू शकतो. त्याच्यापासून वंचित राहणं हे आपल्याला जमत नाही. ज्याने मला वाटतंय तीन गोष्टी आपण सांगू शकतो. अन्न, वस्त्र, निवारा. ह्या जशा आपल्या फिजिकल फॅसिलिटीज आहेत, दॅट इज कॉल्ड ॲज अ फिजिकल फॅसिलिटी. त्या बॉडीला लागणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे बॉडीला जे काय लागतं त्या गोष्टी कशामध्ये गेलेल्या आहेत? द फिजिकल फॅसिलिटीज मध्ये गेलेल्या आहेत. बरोबर आहे. परंतु आयला जे लागतं त्या गोष्टी म्हणजे कशामध्ये आहेत? त्या व्हॅल्यूज मध्ये जात आहेत. म्हणजे हॅपीनेस, इट इज द रिक्वायरमेंट ऑफ आय. बरोबर आहे. रिस्पेक्ट, इट इज द रिक्वायरमेंट ऑफ आय. गेट इट माय पॉइंट? बट द क्लोथ, इट इज द रिक्वायरमेंट ऑफ अ बॉडी. म्हणजे कपडे, इट इज द रिक्वायरमेंट ऑफ अ बॉडी, but the happiness is a requirement of I. Are you getting? Are you getting the difference between the requirement of these two things? That's why I say that these are the two things, but they are exist in a coexistence. Get it my point? Now, the continuous happiness, this is the first
basic human aspirations, and second one thing I say that the continuous prosperity. आता मला वाटतं हॅपीनेस बद्दल तुम्हाला थोडासा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. नाउ वी विल ट्राय टू मूव्ह टुवर्ड्स द प्रॉस्पेरिटी इज दॅट. द हॅपीनेस इट्स अ काइंड ऑफ इट्स अ स्टेट ऑफ अ लाइकिंग. म्हणजे जे काही मला आवडतं त्यातून मला आनंद मिळतो त्या स्टेटला आपण काय म्हणणार आहोत? हॅपीनेस. गेट इट माय पॉइंट? The state or situation in which I live, if there is a harmony in it, then I like to be in that state or situation. म्हणजे जी गोष्ट आपल्याला आवडते आपण त्या गोष्टीमध्ये कायम रममान असतो त्या गोष्टी आपल्याला त्या आनंद देत असतात. To be state in a harmony is a happiness. Get it, my friend? Now, unhappiness. Unhappiness means what? To be state in a disliking is a unhappiness. म्हणजे ज्या काही अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवडत नाहीत त्याच्यामुळे आपण दुःखी होतो त्या स्टेटला आपण काय म्हणणार आहोत? द अनहॅपीनेस. वी कॉल इट अनहॅपीनेस. मीन्स व्हॉट? वी आर नॉट इन हार्मोनी विथ दॅट स्टेट. वी आर इन अ कॉन्ट्रडिक्शन. वी आर इन अ कन्फ्युजन. दॅट स्टेट वी कॉल इट अनहॅपीनेस इज दॅट. Now, the point it comes, it's a prosperity. प्रॉस्पेरिटीचा मराठी अर्थामध्ये जर तुम्ही बघितला तर त्याचा अर्थ होतो समृद्धी. दिस प्रॉस्पेरिटी इज द फिलिंग. आता बघा मी काय म्हणतोय ते व्यवस्थित ऐका कारण याच्यावरून मी एक प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. This prosperity is nothing but a one feeling of having or making available more than required physical facilities. The prosperity means what? It's one feeling of having or making available more than required physical facilities. This is prosperity is depends upon the physical facilities and this is a one feeling. Okay. आता या प्रॉस्पेरिटीचा अर्थ लक्षात समजण्यासाठी मी काही उदाहरण तुम्हाला सांगतो. आता जर मी तुम्हाला प्रश्न विचारला आपल्याला माहिती आहे की फिजिकल फॅसिलिटी म्हणजे काय की साधारण 3 गोष्टी आपण सांगतो अन्न वस्त्र निवारा. वी कॉल इट फिजिकल फॅसिलिटीज. ओके. आता जर मी तुम्हाला असं म्हणलं की आता या क्षणी तुम्हाला तुमच्याकडे किती क्लोथ्स आहेत किती कपडे आहेत त्याचा परफेक्ट डिजिट सांगता येतोय का? मला पण सांगता येत नाही. दिस इज अ प्रॉब्लेम फॉर ऑल ह्युमन बिईंग्स. गेट इट माय पॉइंट? त्याच्यानंतर आता तुम्हाला या क्षणी तुम्हाला किती गोष्टीची रिक्वायरमेंट आहे त्याचा परफेक्ट डिजिट सांगता येतोय का? ऍब्सोल्युटली नो. बिकॉज ऍज अ ह्युमन बिईंग वी आर इन अ नीड ऑफ अ फिजिकल फॅसिलिटीज. त्या अत्यंत गरजेच्या आहेत आपल्याला त्या फिजिकल फॅसिलिटी बट दे आर इनकम्प्लीट. म्हणजे त्याचा आपण कॅल्क्युलेशन करू शकत नाही. बरोबर आहे. आता जर मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारला की तुमच्याकडे किती क्लोथ्स आहेत किती कपडे आहेत आता तुम्ही उलट प्रश्न स्वतःला विचारा की तेवढे गरजेचे आहेत का? मग जर तेवढे गरजेचे नसतील बरोबर जर तुमचे आन्सर बरोबर असेल जर तेवढे गरजेचे वाटत नसतील तर एखादा नवीन ड्रेस बघितल्यानंतर आपल्याला तो हवासा का वाटतो किंवा त्याच्याबद्दल अट्रॅक्शन का असतं? हे फक्त मी क्लोथच्या बाबतीत बोलतो. तसंच फूडच्या बाबतीमध्ये पण आहे. तसंच शेल्टरच्या बाबतीमध्ये पण आहे. बरोबर आहे. आता फूडच्या बाबतीमध्ये जर म्हणलं तर आपल्या बॉडी दिस इज द फूड इज नथिंग बट द नीड ऑफ अ बॉडी. बरोबर आहे. आता तुम्हाला ते 2 गोष्टी लक्षात आल्या असतील बघा आय आणि बॉडी. तर फूड काय आहे की या बॉडीची गरज आहे अत्यंत आवश्यक आहे त्याच्याशिवाय आपण म्हणजे त्या बॉडीमध्ये एनर्जी राहणार नाही. ऍब्सोल्युटली करेक्ट. परंतु कोणी त्याचा अभ्यास केलाय का कोणी त्याचं कॅल्क्युलेशन केलंय का की ते फूड किती इसेन्शियल आहे त्याची गरज किती आहे? कोणीही केलेलं नाही. अलॉंग विथ मी ऑल्सो. गेट इट माय पॉइंट? म्हणजे आपण ज्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे त्या गोष्टीचा विचार करत नाही कारण आपल्यासाठी द फूड म्हणजे इट्स अ व्हेरी व्हेरी बिग थिंग इज देअर.
बरोबर आहे. म्हणजे आपल्याला ॲक्चुअली जे काही फूड हवं असतं ते एकदम लिमिटेड क्वांटिटीमध्ये हवं असतं. बट वी आर वेस्टिंग द लॉट ऑफ आवर एनर्जी, लॉट ऑफ आवर लाईफ, लॉट ऑफ मनी ओन्ली बेस्ड ऑन दिस थिंग्स ओन्ली. गेट इट माय पॉइंट? म्हणजे आपल्याला या फूडची गरज आहे, परंतु त्याची रिक्वायरमेंट किती आहे हे आपण अजून ओळखलेली नाहीये किंवा ते सेल्फ एक्सप्लोरेशननं जाणून घेतलेली नाहीये. त्याच्यामुळं आपण त्या फूडच्या बाबतीमध्ये पण आनंदी नाही होत. त्याच्यामुळं आपण कपड्याच्या बाबतीमध्ये पण आनंदी नाही होत. का आपण त्याची रिक्वायरमेंटच जाणून घेतलेली नाहीये. तसंच आपण घराच्या बाबतीमध्ये पण आहे, जागेच्या बाबतीमध्ये पण आहे. किती घर लागतंय आपल्याला, पण आपण एक्सपेक्ट काय करतोय स्वतःकडून? गेट इट माय पॉइंट? म्हणजे करेक्ट इव्हॅल्युएशन ऑफ अवर नीड इज द मिसिंग पार्ट इन अवर लाईफ इज दॅट. म्हणजे आपण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. फक्त माहीत असून उपयोग नाही, त्या समजून घेतल्या पाहिजेत आणि आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत. तर आपण आनंदी राहणार आहोत. आणि प्रॉस्पेरिटी म्हणजे हेच नेमकं आहे की तुमच्या बेसिक गरजा किती आहेत हे समजणं, ते फिलिंग असणं. म्हणजे माझ्याकडे जे काय आहे ते मोर दॅन सफिशियंट आहे हे फिलिंग असणं म्हणजे प्रॉस्पेरिटी होय. प्रॉस्पेरिटी म्हणजे समृद्धी. आणि समृद्धी म्हणून जर कोणाला असं वाटत असेल की ज्याच्याकडे जास्त पैसा तो जास्त समृद्ध, ॲब्सोल्युटली रॉंग. कारण even though if you have that the crore of rupees, then also you are not having the feeling of having the more than enough. म्हणजे करोड रुपये जरी असले तरी तुमच्याकडे ते फिलिंग नसणार आहे की माझ्याकडे पाहिजे त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. तर ते फिलिंग असणं म्हणजे माझ्याकडे सपोज 2च ड्रेस आहेत, परंतु माझ्याकडे स्वतःच फिलिंग असं आहे की these 2 ड्रेसेस आर मोर दॅन इनफ फॉर मी. म्हणजे ते माझ्यासाठी भरपूर आहेत किंवा जे लागणारी गोष्ट जेवढे पुरेसे आहेत. हे फिलिंग माझ्यामध्ये असणं म्हणजे वी आर इन अ प्रॉस्परस स्टेट इज दॅट. म्हणजे तिथं आपण समृद्धी असणार आहे. बट इफ यू डोंट हॅव दॅट फिलिंग, वी हॅव दॅट फिजिकल फॅसिलिटीज मोर दॅन इनफ, देन यू आर नॉट प्रॉस्परस. आणि तुम्ही कधीच आनंदी राहू शकणार नाही. बघा आपल्याकडे मोबाईल फोन आहे. दुसऱ्या मित्रांनी कुठला चांगला मोबाईल फोन असला की आपल्याला वाटतं आपल्याकडे पण तशा फॅसिलिटीचा फोन असला पाहिजे. इज इट युअर नीड? तुम्ही प्रश्न विचारला का की ती तुमची गरज आहे का? आपल्याकडे 10 ड्रेसेस आहेत, तरी देखील आपल्याला मध्ये शॉपमध्ये जाताना तरी ते ड्रेस खरेदीच करायचे वाटतात. डेफिनेटली हॅव यू आयडेंटिफाय युअर नीड? बरोबर आहे. फूडची बी गरज आपली लिमिटेड आहे. पाहिजे कुठल्या क्वालिटीचं फूड पाहिजे त्याची पण रिक्वायरमेंट ही लिमिटेड आहे. परंतु आपण कधीच लिमिटेडमध्ये राहत नाही. आपले जी काय बाउंड्री आहे म्हणजे जी काय रिक्वायरमेंट जे पाहिजे ती रिक्वायरमेंट आपण कधी समजूनच घेत नाही. दॅट्स वाय वी डोंट हॅव द फिलिंग ऑफ अ प्रॉस्परस. आता मी एक तुम्हाला डायरेक्शन दिलेली आहे. आता जर तुम्ही इथून पुढं त्या डायरेक्शननं विचार करून जर चालला, इथून पुढं जर तुम्ही त्या डायरेक्शननं जर विचार करू राहिला, तर डेफिनेटली भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही स्वतःला फील देऊ शकणार आहेत की येस, आय हॅव द मोर दॅन इनफ ॲज आय रिक्वायर्ड. म्हणजे जेवढं मला पाहिजे त्याच्यापेक्षा किंवा तेवढं माझ्यापाशी आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त माझ्यापाशी आहे. दॅट फिलिंग इज नथिंग बट द प्रॉस्परस. कारण तुम्ही कितीतरी ऐकता की जरी करोडो रुपये जरी असेल तर माणूस आनंदित नाहीये. मोठं घर जरी असेल तरी माणूस आनंदित नाहीये. चांगल्या प्रकारची 4 व्हीलर जरी असेल तरी माणूस आनंदी नाहीये. त्याला अजून हव्यास आहे, त्याला स्वतःची रिक्वायरमेंट कळलेली नाहीये. ते माणसं आयुष्यामध्ये कधीच आनंदी राहू शकत नाही. Get it my point? So now I think the prosperity, the meaning is clear to you all. Get it my point? The prosperity is nothing but a feeling of having more than the required physical facilities. बघा मी काय सांगतोय ते, the prosperity is the feeling of having more than the required facilities. We call it the prosperity. Okay.
To ascertain properties, two things are essential. One, correct assessment of a need for physical facility. जे मी सांगितलं, आपण करेक्ट असेसमेंट करत नाहीये, त्याच्यामुळे आपण प्रॉस्परस राहत नाही, आपली नीड कळत नाही. अँड सेकंड थिंग, द कॉम्पिटन्स ऑफ मेकिंग अवेलेबल मोर दॅन रिक्वायर्ड फिजिकल फॅसिलिटीज थ्रू प्रोडक्शन. कॉम्पिटन्स म्हणजे काय? क्षमता. जेवढी आपल्याला गरज आहे ती क्षमता जर तुमची अपुरी असेल, then definitely you will not feel prosperous in your life. Okay, so these two things are very important. One is the correct assessment of yourself regarding the physical facilities. म्हणजे तुम्हाला स्वतःचं करेक्ट असेसमेंट करता आलं पाहिजे. आणि एकदा तुम्हाला पहिली गोष्ट कळाली, म्हणजे करेक्ट असेसमेंट झालं की माझी नीड काय आहे, माझी बॉडीची नीड काय आहे, किती रिक्वायरमेंट आहे, then you should have the confidence to make available more than that physical facility. Then definitely you will have the feeling of the prosperous. So these are the two things, and in this basic human aspirations we have to discuss only these two things. One is the continuous happiness and other one is a continuous prosperity. The happiness is related to I, means self, and the prosperity is related to the body, physical facilities. यातला डिफरन्स लक्षात घ्या बघा. When the both the things are available, or when you achieve these two things, then definitely your life will be very successful. Because human being is the combination of these two things only. One is a I and second one is a body. Get it my point? Now wealth. Now try to understand the meaning of another one word, the wealth. Is having a money. Wealth म्हणजे आपण commonly use करतो हा word. Is having a money or a lot of physical facilities. You may have everything, but you will feel deprived. The wealth and prosperity is a two different thing. बघा, आता प्रॉस्पेरिटी मध्ये पण आपण काय म्हणतो, सो मोर दॅन इनफ फिजिकल फॅसिलिटी. आणि वेल्थ मध्ये पण आपण काय म्हणतोय, इज हॅव्हिंग अ मनी ऑर लॉट ऑफ फिजिकल फॅसिलिटीज. बट द लास्ट थिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. द वेल्थ इज मीन्स दो यू हॅव द लॉट ऑफ मनी, lot of physical facility, then also if you don't have the feeling of a prosperous, then this word we call it a wealth. म्हणजे तुम्ही त्यापासून, त्या फिलिंग पासून जर वंचित राहत असाल की माझ्याकडे पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त आहे, तर त्याला तुम्ही काय म्हणणार आहोत, वेल्थ म्हणणार आहोत. वेल्थ म्हणजे काय?